सो येस टू इट. आपण आलेलो आहोत अडोबे फोटोशॉपमध्ये आणि मी सिम्पल एक इमेज घेतो आहे. आज आपण बघणार आहोत ॲडजस्टमेंट. ठीक आहे. सो ॲडजस्टमेंटच्या आधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, थोडेसे नॉर्मल प्रॉपरली एक चेंजेस आहेत ते मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने आहेत. सो फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एखादा राईट अँगल टूल घेतला, ठीक आहे, हा राईट अँगल जर घेतला, याच्यावरती डबल क्लिक करून मी काय करतो आहे, ग्रेडियंट या पद्धतीने फील करतो आहे. लेट्स सी आता फॉर जस्ट एक्झाम्पलसाठी की तुम्हाला याची ॲडजस्टमेंट जर चेंज करायची असेल तर आपण काय करत होतो, कंट्रोल टी करून राईट क्लिक करून वगैरे वगैरे असं करायची गरज नाही आहे. याला जर फ्लिप करायचं असेल तर तुम्ही सिम्पल फ्लिप करू शकता. हे याला दिसत नाही आहे ना. सिम्पल मी काय करतो, एखादी इमेज जी आहे ती आपली इमेज घेतो, ही कालचीच इमेज मी ओपन करतो. ठीक आहे. सो जर तुम्हाला इथनंच फ्लिप करू शकता, वर्टिकल हॉरिझॉन्टल पाहिजे त्या पद्धतीने, आणि सिम्पल तुम्ही डन करू शकता. या पद्धतीने तुम्ही इमेज जी आहे तर ती ॲडजस्ट करू शकता. सेकंड, याच्यामध्ये तुम्हाला जर सिलेक्ट ऑब्जेक्ट हे वगैरे दिलं आहे आणि इथे ट्रान्सफॉर्मवरती जर क्लिक केलं तर तुम्ही तिथनंही ट्रान्सफॉर्म त्याला करू शकता, तिथनंही त्याला ॲडजस्ट करू शकता. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथे जे आहे, इथे क्रिएट ॲडजस्टमेंट, इथे तुम्हाला ॲडजस्टमेंटचा इफेक्ट जो आहे तर तो एक सेपरेट पॅनलमध्ये क्रिएट करून देतो अडोबे फोटोशॉप 2024मध्ये. ठीक आहे. सो हे जे आहे मी काय करतो आहे, मग इथे ठेवतो आहे आणि सिम्पल ही जी लेयर आहे ही डिलीट करतो आहे मी. त्याला आपण इथे ठेवूयात म्हणजे तुम्हाला इथं दिसेल ते. ठीक आहे. सो या पद्धतीने इथे मी त्याला ठेवतो आहे. इथे ॲडजस्टमेंट्समध्ये प्रीसेट्स ऑलरेडी दिलेले आहेत. तुम्ही त्याच्यावरती सिम्पल क्राउझर जरी घेऊन गेले ना तरीही ॲटोमॅटिकली अप्लाय होणार आहे तो इफेक्ट. ठीक आहे. सी, लुक ॲट दिस, इट्स अमेझिंग. सो त्याच्यानंतर तुम्ही जर इथे मोरवरती जर क्लिक केलं तर इथे भरपूर असे प्रीसेट्स जे आहेत ते तुम्हाला इथलं मिळणार आहेत मित्रांनो. सिम्पल क्लिक करायचं फक्त आणि इथलं तुम्हाला त्याच्या प्रॉपर्टीज इथे दिसतील. डबल क्लिक जर केलं तर इथलं तुम्ही त्याचा रेड टोन जर ॲडजस्ट करायचा असेल तर रेड टोन ॲडजस्ट करू शकता. खाली वरती जर घ्यायचं असेल, ब्ल्यू ॲडजस्ट करायचं असेल. सी, लुक ॲट दिस, गॉट इट. सो हे एक आहे. आणि इथे लँडस्केपवरती जर तुम्ही क्लिक, सिम्पल लँडस्केपचेही प्रीसेट्स तुम्हाला मिळतील. फोटो, सी, फक्त क्राउझर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तो लगेच अप्लाय होणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रिव्ह्यू दिसणार आहे. बट तुम्ही जर क्लिक केलं त्यावरती तर तो डायरेक्टली अप्लाय होऊन इथे काय काय ॲडजस्ट केलं आहे त्यांनी, कर्व्स, ब्लॅक अँड व्हाईट, फोटो फिल्टर, या सगळ्या गोष्टी इथे इनडेप्थमध्ये तुम्हाला इथे दिसणार आहेत. ठीक आहे. ब्लॅक अँड व्हाईटमध्येही प्रीसेट्स आहेत. सी, सिनेमॅटोग्राफी झालं आहे, सिनेमॅटिकमध्येही आहेत भरपूर. सो एकदा हे प्रीसेट जे आहेत हे चेक करा मित्रांनो. आता त्याच्यानंतर प्रीसेटचं हे करायला नॉर्मली आहे, ऑटोमॅटिकली अप्लाय आपण इथनं करू शकतो. आता लेयर सिलेक्ट केली आहे, लेयर नाही सिलेक्ट केली तर काय होणार आहे, इथनं हा इफेक्ट अप्लाय केला. आता याच्यावरती परत मला एक इफेक्ट जर अप्लाय करायचा तर मी सिम्पल क्लिक केलं की ऑटोमॅटिकली इफेक्ट जे आहेत ते मल्टिपल्स अप्लाय होत जाणार आहेत. तुम्ही जेवढे इफेक्ट्स अप्लाय कराल ना, की फॉर एक्झाम्पल मोरवरती जर मी क्लिक केलं आणि इथे जर क्लिक केलं तर परत वॉर्म जे आहेत, ऊन जे आहे तर ते जास्त अजून वाटल्यासारखं वाटतं आहे. सो इथे जे आहे तर जेवढे काही इफेक्ट्स तुम्ही अप्लाय करणार आहात ते इफेक्ट्स ॲटोमॅटिकली याच्यावरती मल्टिपल टाइम्स यूज होणार आहेत. ठीक आहे. सो आता त्याच्यानंतर हे झाले की प्रीसेट्स. ठीक आहे. मी बॅक येतो इथलं. आता इथनं तुम्हाला इमेजचं ह्यू सॅच्युरेशन जर ॲडजस्ट करायचं असेल, सी, लुक ॲट दिस. ठीक आहे. त्याच पद्धतीने ब्राईटनेस जर ॲडजस्ट करायचं
एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुम्ही क्लिक केलं की इथे लगेच एक न्यू लेअर क्रिएट होती आहे, जी की आपल्याला फिल्टरमधनं ॲडजस्ट करत होतो, इमेज ॲडजस्टमेंटमधनं. ठीक आहे, इथे आपण ॲडजस्ट करत होतो, तसं करायची गरज नाही आहे. सिम्पल तुम्हाला हवं तर तुम्ही इथनंही बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट शॉर्ट वेमध्ये जर तुम्हाला इथेच प्रीसेट्स वगैरे जर सगळ्या गोष्टी मिळत असतील तर इथनंच मी अप्लाय करेल. त्याच पद्धतीने ग्रेडियंट पहा, सी इथलं तुम्ही त्याचा कलर चेंज करू शकता, पाहिजे तो ग्रेडियंट इथलं घेऊ शकता. सो लुक ॲट दिस, खरंच अमेझिंग आहे, म्हणजे भारी केलं यांनी फोटोशॉप, है ना. ग्रेडियंट मॅपमध्ये ग्रेडियंट्स चेंज करू शकता. आता इनडेप्थवरती आपले ऑलरेडी ट्युटोरियल्स आहेत, ते सगळे झालेले आहेत. चॅनल मिक्सर काय आहे, एक्सपोजर काय आहे, ब्लॅक अँड व्हाईट, कलर बॅलन्स, लेवल्स. सो इनडेप्थ जर तुम्हाला फोटोशॉप शिकायचं असेल मित्रांनो, आणि तुमची एक कन्सेप्ट क्लिअर करतो की हे जे व्हर्जन नवीन नवीन काढतात ना, की त्याच्यामध्ये फक्त काहीतरी छोटे फार चेंजेस करून डिझायनरचं काम कसं इझी होईल याच्याकडे लक्ष देतात. बाकी टूल्स वगैरे तर काही मला नाही वाटत चेंज झालेले आहेत. सो फक्त नॉर्मल इफेक्ट्स किंवा प्रीसेट्स ह्या सर्व गोष्टी ते चेंज करतात, जास्त काही करत नाही आहेत. सो जेवढं इझिली करता येईल त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट ते करतात. जर तुम्हाला फोटोशॉप बेसिकपासून शिकायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे, सो प्लीज वॉच इट, है ना. जर तुम्हाला ते शिकायचं असेल तर ते बेसिकपासून शिका, ठीक आहे. त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण कवर केलेल्या आहेत. लेबल्स काय आहे, कर्व्स काय आहेत, सिलेक्टिव्ह कलर्स कसे आहेत, फोटो फिल्टर काय काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये फक्त मला तुम्हाला सांगायचं होतं की ॲडजस्टमेंटचा जो लेंथी प्रोसेस होती की ती प्रीसेट्स नव्हते पहिल्या फोटोशॉपमध्ये, याच्यामध्ये प्रीसेट्स आहेत, बाकी जास्त काही नाही आहे. सो आय होप तुम्हाला ही जी सर्व प्रोसेस आहे ही कळाली असेल, आणि ही जी इझी प्रोसेस आहे ही डिझायनरसाठी खरंच अमेझिंग आहे. सो थँक्यू सो मच गाईज, थँक्स फॉर वॉचिंग.